विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी धमाकेदार डिसेंबर ऑफर। सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता। या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। श्री विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। अधिक माहितीसाठी संपर्क 9423 98 97 81, 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76। नियम आणि अटी लागू। कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता चौक पुतळ्यासमोरील सुमारे 150 वर्षापूर्वीचे जुने आणि डौलदार वडाचं झाड कोणत्याही परवानगीशिवाय रात्रीच्या अंधारात तोडण्यात आलंय। या कृत्यामुळे संपूर्ण कुडाळ तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे। पाहूयात। नाही मला वाटलं म्हणून करणार तर डिसिप्लिनचा विषय आहे। तो विषय नाही। तुम्हाला काय एखादी गोष्ट करायची, डेव्हलपमेंट करायची आहे, काय करायचं आहे तुम्ही प्रशासनाला तुम्ही अवगत करा आणि त्याच्या माध्यमातून येत आहे। झाड तोडण्याबद्दल नगरपालिकेचं हे झालेलं आहे। त्यानंतर 6/2/24 नगरपालिकेने जाहीर आवाहन तुमच्याकडे तक्रारी येत नाहीये काय? त्या माणसाला तो कंटाळलेला असतो, तो पैसे घेतो ना आपलं व्यवहार बघून तो बाजूला, मग त्याला पूर्ण फुलं मिळतं। त्याला माहिती आहे न्यायात कुठंच मिळत नाही। न्यायालयात जाऊन ते लढणं आणि आपली बाजू मांडणं इतके त्या माणसाची ऐपत नसते किंवा त्याच्यात हे नसते। तो मग आपल्याला एखाद्या कधी प्लॉटमध्ये एखादा ब्लॉक घेऊन मोकळा होतो। कसं आहे माहिती आहे, काय एखादी गोष्ट घडत असेल तर त्या संदर्भात इथपर्यंत मी माझं तिथे दुकान असल्यामुळे माझं साधारणपणे 85 सालापासून वास्तव्य आहे माठेवाड्यात। आणि माझ्या समोर 5-6 झाडं सुरंगीची होती। मी ॲग्रिकल्चरचा स्टुडंट असल्यामुळे मी वृक्षप्रेमी आहे आणि आम्ही समाजवादी विचारसरणीचे असल्यामुळे गोरगरिबांबद्दल आम्हाला आपुलकी आणि आस्था आहे। आता तिथे जी झाडं होती ते सुरंग वगैरे फुलायची, त्याचा सुगंध आम्ही घेतल्यामुळे आम्ही कसे ना कसे त्या झाडांसाठी ऋणी झालेले होते। आणि 2 वर्षापूर्वी बांदेकर यांनी ते तोडण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यावेळी त्यांना विरोध केला आणि त्या कटिंग करणाऱ्या माणसांना खाली उतरलं। म्हटलं मी जर तुम्ही तोडले तर काय ते कागदपत्र पुरावे आणा, नाही तर मी दगड मारून तुम्हाला म्हटलं जखमी करीन। कारण झाडं तोडणे मला ते पटत नव्हतं आणि म्हटलं काय होईल त्याच्यासाठी मी झाडं वाचवण्याचा मी प्रयत्न करीन असं मी त्यावेळी बोललो होतो। आणि त्यावेळी अचानकपणे प्राजक्ता आणि ओंकार तेली ही पण माझ्या सहकार्यासाठी धावून आले आणि त्यावेळी त्यांचा हेतू तो असफल झाला। त्याच्यानंतर काल हा प्रकार झाला तर त्यावेळी सुद्धा की नाही त्याच्यानंतर 2-3 झाडे सुरुंगीची तोडली गेली आहेत। पण मी म्हटलं एकटाच कुठे भांडत राहणार, बाकीचे लोक सुद्धा जरा गप्प राहत होते म्हणून मी काही विरोध केला नाही। पण काल जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे। त्याच्यामुळे आजूबाजूच्या 4-5 दुकानवाल्यांचं पण नुकसान झालं आणि त्या पेडणेकर बाईकडे आम्ही चहा पाणी पित होतो। म्हणजे आम्ही त्याचं मीठ खाल्ल्यासारखं जरी दुकान नसलं तरी आम्ही त्याचं खाल्लेलं असल्यामुळे आम्हाला ते ऋण वाटलं आणि त्याचं नुकसान बघून आम्हाला गहिवरून आलं आणि त्याचं गाडी त्यांची पूर्णपणे नेस्तनाबूत झाली। तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी इथे पोलीस स्टेशनमध्ये पण आलेले आहोत। पोलिसांनी काय सांगितलं? पोलिसांनी आपल्याकडचे कागदपत्र दाखवलेत आणि प्रत्यक्ष CCTV बंद वगैरे असल्यामुळे ते आपल्याला जरा शोधून काढायला 2 दिवसाचा कालावधी लागेल। तर आम्ही म्हटलं कटिंग करणाऱ्याच माणसांना पकडलेत की त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची त्यांनी 2 दिवसात शोध लावून त्याचा निर्णय लावू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे। तुमचं नाव? विजय भास्कर वालांचं।